आजपर्यंत 2 मिनिटात तुम्ही काय करू शकता? फक्त मॅगीच बनवू शकता ना? पण आता तुम्ही बनवू शकता 50 पेक्षा जास्त भाज्या, त्या पण खूप सोप्या पद्धतीने. फक्त मसाल्यात पाणी टाका आणि भाजी बनवा. यामध्ये कोणताही प्रिझर्वेटिव्ह नाही, कॉर्नफ्लॉवर नाही आणि कोणता कलरसुद्धा नाही. अमेझिंग मसाला आपला बनवून रेडी होणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही भाज्या घट्ट बनवू शकता आणि खूप टाईमचं काम चुटकीसर करू शकता. न फ्रीजमध्ये ठेवायचे टेन्शन आहे, न मसाला खराब होणार आहे. रूम टेम्परेचरवरच आपला मसाला वर्षभर टिकणार आहे. असा मसाला आज आपण बनवणार आहोत. असे इंग्रेडियंट आपण वापरणार आहोत जे सहज आपल्या घरात उपलब्ध होतात. सुरुवातीला आपल्याला 1.25 किलो चणा डाळ घ्यायची आहे. ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हा मसाला तुम्ही भाज्या घट्ट होण्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा कोणतीही मसाल्याची भाजी तुम्हाला करायची असेल, भरवा बैंगन करायचं असेल, भरवा शिमला करायची असेल किंवा कोणत्याही प्रकारची भाजी जी मसाल्याची करायची असेल ती भाजी तुम्ही करू शकता. सोबतच कोणत्याही भाजीला जर तुम्हाला घट्टपणा आणायचा असेल तर हा मसालासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि तुमची भाजी चवदार बनवू शकता. बघा, अशा पद्धतीने ही डाळ आपल्याला भाजायची आहे. जास्त काळी होऊ द्यायची नाही. आणि हो, तुमच्या घरी जर गावरान डाळ असेल म्हणजे घरची डाळ असेल तर ती काळी भाजली तरी चालते. तर बघा, आपली डाळ ही भाजून व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परफेक्ट अशाच पद्धतीने आपल्याला ही डाळ भाजायची आहे. नंतर आपल्याला भाजायचे आहे धने. धने मी इथे घेतलेले आहे 100 ग्रॅम. मसाला सगळा आपल्याला मोजून मापूनच घ्यायचा आहे, म्हणजे मसाला आपला परफेक्ट तयार होतो आणि कोणताही इंग्रेडियंट आपल्याला शिल्लक टाकायचं काम राहत नाही. तर अशा पद्धतीने धण्याचा कलर हा चेंज झाला पाहिजे. धण्याला मस्त ब्राऊन कलर तयार झालेला आहे. आता तो याच डाळीत आपल्याला टाकायचा आहे. आता आपल्याला इथे घ्यायचं आहे नाकेश्वर. ते घेतलेले आहे मी 20 ग्रॅम. नाकेश्वरसुद्धा आपल्याला 1 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झाला म्हणजे आपला परफेक्ट नाकेश्वर हा भाजून झालेला आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर बघा, अशा पद्धतीने हा नाकेश्वर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मी इथे घेतलेली आहे बडी विलायची. बडी विलायचीसुद्धा मी 20 ग्रॅम घेतलेली आहे. असेच हे मसाले सर्व भाजून आपल्याला डाळीमध्ये टाकायचे आहे. विलायची भाजत असताना बघा, विलायचीला अशा पद्धतीने डाग लागलेली आहे म्हणजे आपली परफेक्ट विलायची ही भाजून झालेली आहे. बघा, मी तुम्हाला एकदा दाखवते. तर अशा पद्धतीने हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे परफेक्टली, म्हणजे आपला मसाला हा परफेक्ट तयार होतो. यामध्ये आपल्याला हिरवी विलायची घ्यायची नाही. आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे 20 ग्रॅम बाजा. बऱ्याच ठिकाणी बाजाला चक्रफूल म्हणतात, स्टार म्हणतात, अशी वेगवेगळी नावे आहे. तर चक्रफूल आपल्याला 20 ग्रॅम घ्यायचं आहे. चक्रफूल परफेक्ट भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे दालचिनी. दालचिनीसुद्धा मी 20 ग्रॅम घेतलेली आहे. तर दालचिनीसुद्धा अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. परफेक्ट हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे सगळे. आता मी घेतलेले आहे 10 ग्रॅम लवंग. लवंग ही फक्त 10 ग्रॅम घ्यायची आहे, कारण ती खूप तिखट असते, खूप तेज असते. अशा पद्धतीने ती फुगल्यानंतर परफेक्टली आपली लवंगसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण इथे घेतलेलं आहे तेजपान. तेजपानसुद्धा 20 ग्रॅम घेतलेलं आहे. तर असे मेजरमेंट आपल्याला घेऊनच हे मसाले भाजायचे आहे. बघा, तेजपानचासुद्धा कलर चेंज झालेला आहे. आता आपण इथे घेणार आहोत शहाजिरं. शहाजिरंसुद्धा 20 ग्रॅम घेतलेलं आहे. ते सुद्धा अशा पद्धतीनं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले परफेक्टली आपल्याला भाजून घ्यायचे आहे, म्हणजे आपला मसालासुद्धा परफेक्ट तयार होतो आणि तो वर्षभर टिकतो. आता आपल्याला घ्यायचं आहे फूल. तर या मसाल्याला फूल म्हणतात. खूप मोकळं मोकळं हे फूल असतं, खूप फुगलेलं हे फूल असतं. जे नवीन आहे त्यांना मी सांगते, मार्केटमध्ये तुम्ही कोणत्याही दुकानदाराला म्हटलं की खडा मसाला द्या, तर सर्व मसाला ते तुम्हाला अवेलेबल करून देतात. आता आपल्याला भाजायचं आहे मिरे. मिरेसुद्धा मी 10 ग्रॅमच घेतलेले आहे, कारण मिरे आणि लवंग हे खूप तेज असतात आणि आपण यामध्ये मिरच्यासुद्धा ॲड करणार आहोत. त्यामुळे हा मसाला खूप तिखट नाही झाला पाहिजे, म्हणून मिरे आणि लवंग हे फक्त 10 ग्रॅमच घेतलेले आहे. बाकीचा सर्व मसाला 20 ग्रॅम घेतलेला आहे आणि धने हे 100 ग्रॅम घेतलेले आहे. अशा पद्धतीने हा सर्व मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत खोबरं. खोबरं मी इथे 125 ग्रॅम म्हणजे 125 ग्रॅम घेतलेलं आहे. खोबरं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, तेव्हाच मसाल्याला खूप छान चव येते. अशा पद्धतीने त्याचा थोडासा लाल कलर आला पाहिजे, ब्राऊन थोडासा, लालसर थोडासा ब्राऊन, अशा पद्धतीने हा कलर आला पाहिजे. तुम्हाला मी इथे दाखवणारच आहे. बघा, अशा पद्धतीने हे परफेक्ट हा खोबरं आपल्याला भाजून झालं पाहिजे. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. बघा, मी इथे खसखस घेतलेली आहे. खसखस आपल्याला 50 ग्रॅम घ्यायची आहे. तर खसखससुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. बघा, सर्व मसाले हे आपले परफेक्ट भाजून झालेले आहे. यामध्ये आपल्याला खसखस ॲड करायची नाही आणि खोबरंसुद्धा ॲड करायचं नाही.
खसखस आणि खोबरं हे चक्की दळून देत नाही जर तुम्ही यामध्ये ॲड केलं तर. फक्त हे जे मसाले आहे ते मसाले तुम्ही दळून आणा. खसखस ही आपल्याला घरी दळायची आहे. आता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या या थोड्या कमीच घ्यायच्या आहे. मी 50 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहे, कारण आपण तिखट वरून टाकू शकतो पण एखाद्याला तिखट चालत नाही, त्यामुळे मिरच्या ह्या कमीच घ्या. मिरच्या 50 ग्रॅम घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने त्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहे परफेक्टली. आणि ह्यासुद्धा मिरच्या आपल्याला मसाल्यात ॲड करायच्या नाही. मी पुढे सांगतेच तुम्हाला की घरी काय दळायचं आहे आणि चक्कीत काय न्यायचं आहे. बघा, खोबरं आणि खसखस ही आपल्याला घरी दळून घ्यायची आहे. तिखटसुद्धा आपल्याला घरीच मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि बाकीचा मसाला आपल्याला गिरणीत द्यायचा आहे. आणि हो, हा मसाला भाजून घेतल्यानंतर हा मसाला आपल्याला कॅरी बॅगमध्ये भरायचा आहे. जर गिरणीत जायला तुम्हाला वेळ असेल तर, कारण ही डाळ वातड होऊ शकते, मसाला वातड होऊ शकतो, त्यामुळे लगेचच हा मसाला कॅरी बॅगमध्ये भरून घ्यायचा आहे आणि नंतर तो दळायला न्यायचा आहे. आणि खोबरं खसखस ही घरी काढायची आहे आणि तिखटसुद्धा घरी काढायचं आहे. अशा पद्धतीने हा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता समोरची प्रोसिजर मी तुम्हाला सांगते, तीसुद्धा वेगळी आहे. सर्वात अगोदर आपण आता तिखट काढून घेऊ घरीच. बघा, अशा पद्धतीने हे तिखट काढून घ्यायचं आहे. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या इथे हा मसाला लग्न समारंभ असेल तेव्हा हा मसाला तयार केला जातो, म्हणजे वेळेवर कोणाची धावपळ होत नाही आणि 2 मिनटात कोणतीही भाजी लगेचच तयार होते. त्यामुळे हा मसाला तयार करूनच ठेवला जातो आणि शक्यतर दरवर्षी आम्ही हा मसाला तयार करतो, कारण हा वर्षभर मसाला टिकतो. आता आपल्याला खसखस बारीक करून घ्यायची आहे. सुरुवातीला खसखस बारीक करून घ्यायची आणि त्यामध्येच आपल्याला मग खोबरं ॲड करायचं आहे. कारण काय होतं, खोबरं आणि खसखस सुरुवातीलाच जर आपण ॲड केलं तर खसखस बारीक होत नाही. त्यामुळे खसखस बारीक करून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये आपल्याला खोबरं ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने खोबरंसुद्धा आपल्याला खूप बारीक करून घ्यायचं आहे. बारीक पावडर करून घ्यायची आहे खोबऱ्याची आणि थोडंसं ह्या खोबऱ्याला हवा लागू द्यायची आहे, म्हणजे ते खोबरं मोकळं होतं तोपर्यंत. आता तुम्ही कोणत्याही गिरणीत जा, कोणीही मसाला तुम्हाला दळून देईल. घरी हा मसाला बारीक होत नाही. आणि हो, तुम्ही बघितलंच असेल, मसाला भाजत असताना मी यामध्ये तेल ॲड केलेलं नाही. तर हे मसाले भाजत असताना यामध्ये तेल ॲड करायचं नाही आणि यामध्ये मीठसुद्धा ॲड करायचं नाही, तेव्हाच तो मसाला वर्षभर टिकतो. आता बघा, हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करायचे आहे. हा गिरणीतून मसाला मी बारीक करून आणलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, हे तिखट आहे, खोबरं आहे, यामध्येच हा मसाला ॲड करायचा आहे आणि सरोट्याच्या मदतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं, सरोट्याच्या मदतीने हे पूर्ण मिक्स होत नाही, म्हणून काय करायचं ते मी पुढे सांगते. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि हो, वर्किंग वुमनसाठी तर खूपच हेल्पफुल हा व्हिडिओ आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यात हा मसाला ॲड करायचा आहे आणि फक्त एक बटन फिरवायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात हा मसाला पूर्णतः मिक्स होतो. तर अशा पद्धतीने हा मसाला पूर्ण काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि सगळाच मसाला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, हा मसाला पूर्ण एकजीव होतो. एकीकडे खोबरं आणि एकीकडे तिखट राहत नाही, सर्व मसाला हा एकरूप होतो. तर अशा पद्धतीने हा मसाला आपला परफेक्ट रेडी झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला भाजीसुद्धा करून दाखवते. कोणत्याही प्रकारची मसाला भाजी तुम्ही इन्स्टंट करू शकता. मसाला शेव असेल, भरवा भेंडी असेल, भरवा शिमला असेल, भरवा बैंगन असेल, कोणत्याही प्रकारची भाजी 50पेक्षा जास्त भाज्या तुम्ही या मसाल्याने तयार करू शकता आणि त्याही फक्त 2 मिनटात. अशा प्रकारचा हा मसाला तयार झालेला आहे. बघा, मी तुम्हाला एक भाजी करून दाखवते. आमटी करत आहे मी. आमटी पातोड्या होतात, चुनगोळे होतात, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या होतात. आता मी हा मसाला घेतलेला आहे एका वाटीत, त्यामध्ये फक्त पाणी टाकायचं आहे मिक्स करून. बघा, हा मी मसाला घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. व्यवस्थित ते मिक्स करायचं आहे. यामध्ये असे खडे तयार नाही झाले पाहिजे, होतही नाही. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने पाणी टाकून हा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता या मसाल्याला फोडणी कशी द्यायची बघा. सर्वात अगोदर एखादं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये तेल टाकायचं, जिरं टाकायचं, लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, जे हवं ते तुम्हाला टाकायचं. यामध्ये तुम्हाला तिखट टाकायचं असेल तर तुम्ही तिखट टाकू शकता अशा पद्धतीने. आणि हा मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. बघा, काहीच मिनटात आपल्या भाजी रेडी झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही यामध्ये चुनगुळ्याची आमटी, पातोड्याची आमटी, कोबी टाकू शकता, भरवा भेंडी करू शकता. कोणतीही भाजी तुम्ही मसाल्याची जी करायची असेल ती करू शकता आणि 2 मिनटात तुमची भाजी रेडी होते.
तर तुम्हाला कोणती एखादी भाजी जर ग्रेव्ही करायची असेल, त्यामध्ये घट्टपणा आणायचा असेल, तर तुम्ही हा मसाला त्यामध्ये ॲड करू शकता. भाजी चवदार होते आणि भाजी घट्टसुद्धा होते. तर अशाच पद्धतीने हा मसाला आपला रेडी झालेला आहे. तर हे मसाला प्रीमिक्स तुम्ही सुद्धा घरी तयार करून बघा आणि तुमचं मसाला प्रीमिक्स कसं तयार झालं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन आणि वेगवेगळे व्हिडिओ बनवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.